हाय फ्रेंड्स, मयूस टेस्टी कॉर्नरमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे। आज आपण चिकनची सगळ्यात जास्त आवडीने खाल्ली जाणारी आणि त्यासोबत बनवायलाही अगदी सोपी अशी चिकन फ्राय कसं बनवायचं हे बघणार आहोत। सर्वात आधी आपण एका फ्राईंग पॅन मध्ये 2 चमचे धणे, 1 मोठी इलायची, 4 छोट्या इलायची, 1 इंचीचे 2 दालचिनीचे तुकडे आणि 5-6 लाल मिरच्या छान ड्राय रोस्ट करून घेणार आहोत। हे आपण छान सुगंध येईपर्यंत भाजून घेणार आहोत। त्यानंतर मिक्सर मधून याची आपण बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची आहे। त्यानंतर त्याच पॅन मध्ये आपण 2 ते 3 टेबलस्पून तेल घालणार आहोत। तेल गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरे, थोडासा कढीपत्ता आणि 3 मीडियम साइजचे कांदे बारीक करून घेतले आहे ते घालणार आहोत। हे सगळं व्यवस्थित एकजीव करून झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ टाकून आपण कांदा छान लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे। हे सगळं व्यवस्थित एकजीव करून झाल्यानंतर यामध्ये आपण 1.5 चमचा अद्रक लसूण ठेचून घेतला आहे ते घालणार आहोत। शक्यतो चिकन आणि मटनच्या भाजीला अद्रक लसूण हा छान ठेचूनच वापरावा। हे पुन्हा एकदा सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आणि बारीक गॅसवर 2 ते 3 मिनिटांसाठी आपण यावर झाकण ठेवून कांदा छान लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहोत। 2 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकतात आपला कांदा छान भाजून झाला आहे। आता आपण यामध्ये 300 ग्राम एवढं चिकन घालणार आहोत। इथे मी बोन आणि बोनलेस असे दोघं प्रकारचं घेतलं आहे। तुम्ही यामध्ये फक्त बोनलेस घेतलं तरीही चालेल। हे सगळं व्यवस्थित एकजीव करून झाल्यानंतर यावर आपण झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटांसाठी मीडियम गॅसवर शिजवून घेणार आहोत। यामध्ये इथे पाणी टाकायचं नाहीये कारण की आपण आधी मीठ टाकलं होतं, त्यामुळे चिकन त्याचं पाणी सोडेल आणि तेवढ्यातच आपलं चिकन छान शिजूनही जाईल। 10 मिनिटांनी तुम्ही बघू शकतात आपलं चिकन व्यवस्थित शिजलं आहे आणि याला पाणी देखील सुटलं आहे। आता आपण यामध्ये आपण तयार करून घेतलेला मसाला घालणार आहोत। हे व्यवस्थित एकजीव करून झाल्यानंतर यावरती आपण झाकण ठेवून 2 मिनिटांसाठी आपण हे मीडियम गॅसवर वाफवून घ्यायचं आहे। 2 मिनिटं झाकण ठेवून वाफवल्यानंतर तुम्ही बघू शकतात आपल्या चिकनला छान तेल सुटलं आहे। आपलं चिकन फ्राय ड्राय तयार झालं आहे। यावर आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहोत आणि त्यानंतर हे सर्विंग बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे। चला तर मग तुम्हीही ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला सांगा कसं झालं ते। तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका। माझ्या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा आणि सोबतील बेल आयकॉनवरही क्लिक करा। ही व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्यू।